तर आज आम्ही बनवत आहोत चुलीवरची पुरणपोळी। तर त्याची पूर्वतयारी मी आता करत आहे। हे गव्हाचं पीठ दळले त्याची कणिक केली। त्याला आता 1-1.5 तास आधी भिजलं होतं, ते आता सेट मध्ये झालं। हे गव्हाच्या पिठाचे गोळे केले होते, त्यांना झाकून ठेवावं लागतं। नंतर ते गव्हाच्या पिठात टाकले तर यात पुरण बनवते। पुरण म्हणजे सारण असे 2 गोळे घ्यावे लागतात। सारण करायचं आता। हरभऱ्याची डाळ शिजवून घ्यायची, 4 शिट्ट्या घ्यायच्या, नंतर ती काढून घ्यायची, एका गाळणीत काढायची। गाळणीत काढल्यानंतर नीराला गाळ झाली का गूळ कालवायचा। गूळ काढून झाला का ते मिक्सर मध्ये काढायचं, एका भांड्यात काढून घ्यायचं। हे सारण भरल्या गेल्यावर त्याला हाताने साईडला पसरवायचं ते पुरण। मध्ये जे सारण भरलंय ना त्याला पूर्ण साईडने पसरवायचं। हातावर घ्यायचं, पीठ जे टाकलेलं जातं, लावलेलं पीठ हातावर घ्यायची, बारीक होते ती। अशा प्रकारे आमच्या पुरणपोळ्या झाल्या आहेत। फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा।